जसं काना कोपऱ्यावर आज मेडिकलमध्ये पेन किलर उपलब्ध असते ना, तशी आयुर्वेदातही काही औषधं आहेत, पण ती दुर्दैवानं आज उपलब्ध होत नाही. शीघ्र ही दूर करता है, बेजोड दवा, की मग त्या टॅगलाईनच्या भुरळीमध्ये येऊन ते औषधं ओव्हर टू द काउंटर घेतात आणि मग हा सगळा प्रकार प्रघात आणि फसतो. आणि त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. त्याला म्हणायचं साईड इफेक्ट. कोणतंही फळ आणि दूध हे एकत्र करू नये, ते विरुद्धान्न होतं आणि त्याच्यामुळे त्वचेचे आजार, सांध्यांचे मोठे मोठे आजार, गर्भाशयाचे संदर्भातले वेगवेगळे आणि पाळीच्या संदर्भातले आजार. 1 मिनिट, म्हणजे चिकू शेक, ऍपल शेक, हे जे मिल्कशेक आपण घेतो ते घ्यायचे नाही. मद्यपान हे आत्ताच्या काळातलं खूप वेगळं आहे आणि आयुर्वेदात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या नित्य सेवनाच्या मद्यांचे प्रकार सांगितलेले. तो दिवसभरात एकदाच घेण्याचा प्रकार, 24 तासात 15 ml.